नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज। पाहूयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी। भांडणे सोडवण्यासाठी मध्यस्थी केलेल्या व्यक्तीस मारहाण। भांडणे सोडवण्यासाठी मध्यस्थी केलेल्या व्यक्तीस दोघांनी वाडा तालुका खेड येथे लाकडी दांडक्याने मारहाण केल्याने संबंधित दोघांवर खेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे। या प्रकरणी खेड पोलिसांनी प्रतीक कदम राहणार वाडा तालुका खेड आणि संदेश टोपे राहणार वाकी तालुका खेड या दोघांवरही गुन्हा दाखल केला आहे। या घटनेबाबत खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी साड्यान सायल्यान गांधी राहणार मुलुंड पश्चिम मुंबई हे त्यांचे मित्र अनिल सुपे राहणार सुपेवाडी वाडा तालुका खेड यांच्याकडे काही कामानिमित्त मुंबईहून आले होते। शुक्रवार दिनांक 1 जानेवारी 2021 रोजी गांधी हे अनिल सुपे व त्याचा भाऊ विजय सुपे यांच्यासमवेत वाडा येथे काही कामानिमित्त आले होते। त्यावेळी अनिल व विजय सुपे हे दोघे बंधू बाजारात गेले असता गांधी हे ग्रामपंचायत कार्यालयाजवळील वडापावच्या हातगाडीजवळ उभे होते। यावेळी त्यांना पाहून तेथे आलेला संदेश टोपे यांनी शिवेगाळ करून दमदाटी केली आणि प्रतीक कदमही येथे आला आणि म्हणाला, गुरुवार दिनांक 31 डिसेंबर 2020 रोजी गावात झालेले भांडण सोडवण्यासाठी अनिल सुपे आणि तू मध्ये का आलास असे विचारून भांडण करण्यास सुरुवात केली। तसेच हातातील बेसबॉलच्या लाकडी स्टिकने डोक्यात पाठीमागील बाजूस डावीकडे जोरदार मारहाण केली आणि मोटारीत बसून निघून गेले। डोक्यातून रक्तस्राव होत असल्याने तेथील पोलिसांनी खासगी दवाखान्यात किरकोळ उपचार करून पुढील उपचारांसाठी त्यांना चाकण ग्रामीण रुग्णालयात पाठवले। चाकण येथे उपचार करून घेतल्यानंतर आज रविवारी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सतीश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गिजरे करत आहेत। खेडचे माजी आमदार आणि खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय साहेबराव बुट्टे पाटील यांच्या 20व्या स्मृती दिनानिमित्त हुतात्मा राजगुरु महाविद्यालयात अभिवादन कार्यक्रमानिमित्तानं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं। या रक्तदान शिबिरात 82 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय। या प्रसंगी संस्था अध्यक्ष ऍडव्होकेट देवेंद्र बुट्टे पाटील, उपाध्यक्ष नानासाहेब टाकळकर, मानद सचिव हरिभाऊ सांडभोर यांच्यासह प्राध्यापक, कर्मचारी आणि आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते। पंचायत समिती खेड बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय क्रमांक 1 आणि 2 यांच्या वतीनं जागर सावित्रीचा या शासन उपक्रमाअंतर्गत रविवारी दिनांक 3 जानेवारी 2021 रोजी खेड पंचायत समितीत विविध कार्यक्रमांनी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं। जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेओहळ तालुका खेड येथे भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली। सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं। गोलेगाव ग्रामपंचायत निवडणूक रिंगणात उतरलेल्या काही उमेदवारांनी शासकीय गायरान जागेत मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे केली आहेत। सरकारी जागेत अतिक्रमणे करणाऱ्या व्यक्तीला निवडणूक लढवण्याचा अधिकार नसतो असं स्पष्ट असताना सुद्धा आणि पुराव्यासह कागदपत्रे सादर केली असताना हरकती अर्ज स्वीकारला गेला नाही असा आरोप सामाजिक कार्यकर्ते संजय चौधरी यांनी केलाय आणि ते यासाठी आता उपोषणाला बसलेत। रविवारी दिनांक 3 जानेवारी 2021 पासून त्यांनी हे उपोषण सुरू केलंय। मी हरकतीचा मुद्दा उपस्थित केलाय। मला जे वाटलं की छाननीच्या दिवशी मी माझा हरकत अर्ज मी दाखल केला, पण समोरचे जे साहेब आहे निवडणूक अधिकारी त्यांनी माझा
अर्ज स्वीकारत नाही, हरकत अर्ज स्वीकारलाच नाही। मी त्यांना विनंती करतोय की साहेब हे तुमचं काम आहे, हे तुम्हाला घ्यायलाच पाहिजे, हा माझा हरकत अर्ज आहे आणि हरकत घेणं ह्या मा गुन्हा ना मी कायद्याने मला दिलेला अधिकार, त्या अधिकाराच्या अनुषंगाने मी माझं काम केलेलं आहे। पण समोरचे अधिकारी व्यक्तींच्या सांगण्यावरून माझा अर्ज स्वीकारला नाही याची मला खंत आहे। हा जो अर्ज आहे की माझ्या गावातील ज्या ज्या लोकांनी गायरानामध्ये अतिक्रम केलेले सरळ सरळ 5 गुंठ्यापासून तर 2-2 3-3 एकर जमीन काढलेले, माझा हेतू होता की अशा लोकांनी उभं राहायचं नाही। कारण कायदा पण हाच सांगतोय की सरकारी जागेमध्ये ज्या लोकांनी अतिक्रम केलेलं आहे त्या लोकांना ह्या निवडणुकीमध्ये लढण्याचा काही अधिकार नाही। जाणकाराच्या मते मी जोपर्यंत मला माझ्या गावाला जर नाही भेटत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण करणार आहे। मी सकाळी 11 वाजल्यापासून उपोषण सुरू केलेलं आहे। आज दिवसभरात कोण भेटलं किंवा काय? आज दिवसभरात कोण नाही, फक्त पोलीस चौकीमधून एक हवालदार साहेब आलेले आहेत। नाही नाही, आज दिवसभरात माझ्याकडे कुणीच फिरकलेलं नाही, महसूल कर्मी नाही, कोण नाही, जिल्हा तहसीलदार साहेबांच्या ऑफिस मधला एक पण कोण नाही आलेला। आता याच्यापेक्षा मग आता ज्यादा सांगण्यात काय मतलब नाही, आमच्या विनंतीचा मान राखावा एवढंच आमचं म्हण। साहेब मी तुमच्या विनंतीचा आदर करतो, मार्ग चर्चेने सुटेल आणि समजून घेऊन पण सुटेल। आता तुमचं शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी तरी आज योगायोगाने आम्ही आलो म्हणून तुमच्याशी चर्चा करता आली, आम्ही आमचं रविवारचं जर आज आलो नसतं तर तुमच्याशी चर्चा करता आली नसती। आणि तुम्ही पण थोडं समजून घ्या आणि जर त्याला रिपोर्ट नाही मिळला तर मग तुमचा पर्याय आहे पण तुम्हाला उपलब्ध। क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्ताने राजगुरुनगर येथे सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास माजी पंचायत समितीच्या सदस्य ॲडव्होकेट अमृता गुरव यांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला। यावेळी समता परिषदेचे जिल्हा अध्यक्ष शांताराम गारगोटे, शिवव्याख्याते संपत गारगोटे, प्राध्यापक छाया जाधव, मनीषा भुजबळ, पी टी शिंदे, जी र शिंदे, नगरसेविका सारिका घुमटकर, ॲडव्होकेट साधना बाजारे, रज्जाक शेख, मनसेचे नितीन ताठे, संतोष भांगे यांच्यासह अनेक नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते। देशामध्ये महापुरुषांच्या फक्त पुतळ्याला हार घालण्याची केवळ गरज नाही, मी काय म्हणतो फक्त महापुरुषांच्या पुतळ्याला हार घालण्याची गरज नाही, खरी गरज आहे त्यांच्या विचारांची पूजा करण्याची, त्यांच्या विचारांचा जतन करण्याची। प्रतिनिधी तुकाराम बोंबले, पुणे लाईव्ह न्यूज, राजगुरुनगर। निर्भीड आणि निपक्ष पत्रकारिता याचबरोबर माहिती आणि मनोरंजन यांचा सुरेख संगम आपणासाठी घेऊन येत आहोत पुणे लाईव्ह या मराठी चॅनलवरून। यासाठी आमच्या पुणे लाईव्ह या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि बेल आयकॉन समोरील बटन दाबून पुणे लाईव्ह परिवाराचा हिस्सा बना। धन्यवाद।